whenever in your field hard work is mandatory, it is not the option. आपण माने जेउ मध्ये पोजिशन रे जेउ मध्ये जागा रही अछंती परिश्रम करिबा एटा गोटे ऑप्शन नुई बा चॉइस नुई बरं परिश्रम करिबा एटा होचे बाध्यतामूलक आपण माने जेउ मध्ये जागा रही अछंती whatever situation you are in right now, not because of your faith, rather because of your work you are in the right now current situation. आपण माने जेउ मध्ये परिस्थिति रे जेउ मध्ये पोजिशन रही अछंती एटा आपण मानक विश्वास द्वारा होय नै बरं एटा आपण कार्य बा कर्म करित जोगु आपण माने एई परिस्थिति बा एई पोजिशन रे आपण माने रही अछंती. As Bible says, faith without work is meaningless. बाइबल कहूची कर्म बिना विश्वास बेकार अटे बा किछि काम को नाही. बी ए हार्ड वर्कर इन योर फील्ड माने जेउ मध्ये जागा रही अछंती जने परिश्रमकारी व्यक्ति सदृश. May God bless you obviously through this small information.